श्री शिवलीलामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमोजी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता हेरंबताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादि सिद्धा आनंद वनविलासा मायाचक्र चाळका अविनाशा अनंत वेशा जगत्पते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभरा कर्म मोचक गहना मनोदहना मनोमोहन जो भक्तवल्लभ तू हिमनग जामात भाललोचन नीलग्रीव उमानाथ मस्तकी स्वर्धुनी विराजित जाती सुमन हारवतजी पक्षीरथ प्रिय त्रिपुरांतक यक्षपति मित्र प्रतापार्क दक्षमख विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ भाळ कर्पूर गौर काकोल भक्षक निज भक्त रक्षणा विश्वासाक्षी भस्मलेपन भयमोचन भवहारजो जो सर्गस्थित्यंत कारण त्रिशूल पाणी शार्दूल चर्मवसन स्कंदताता सुहास्यवदन माया विपिन दहनजो जो सच्चिदानंद निर्मळ शिव शांत ज्ञान घन अचळ जो भानुकोटी तेज अढळ सर्व काळ व्यापक जो सकल कलिमल दहन कल्मष मोचन अनंत ब्रह्मांड नायक जगद्रक्षण पद्मज ताता मनोरंजन जनन मरण नाशजो कमलोद्भव कमलावर दशशतमुख दशशतकर दशशत नेत्र सुरभूसुर अहोरात्र ध्याती जया भव भवांतक भवानीवर स्मशानवासी गिरान अगोचर जो स्वर्धुनी तीर विहार विश्वेश्वर काशीरजो व्योमहरण व्यालभूषण जो गजदमन अंधकमर्दन ओंकार महाबलेश्वर आनंद घन मदगर्व भंजन अज अजिजो अमित गर्भ निगमागमनुत जो दिगंबर अवयवरहित उज्जयिनी महाकाळ कालातीत स्मरणे कृतांत भयनाशी दुरित कानन वैश्वानर जो निजजन चित्त चकोर चंद्र वेणुपवर महत्पापहर घुष्णेश्वर सनातन जो उमा हृदय पंजक कीर जो निजजन हृदयाब्ज भ्रमर तो सोमनाथ शशीशेखर सौराष्ट्र देश विहारी जो कैरव लोचन करुणा समुद्र रुद्राक्ष भूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तपा पार नाही जयाचा नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागानन जनकजो वृत्रिशत्रुजनक वरदायक बाणवल्लभ पंचबाणांतक भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैजनाथ अत्यद्भुतजो त्रिनयन त्रिगुणातीत त्रिताप शमन त्रिविध भेदरहित त्र्यंबक राज त्रिदोषानल शांत करुणाकर बलाहकजो कामसिंधुर विदारक कंठीरव जगदानंद कंद कृपार्णव हिमनगवासी हैमवतीधव हिमकेदार अभिनवजो पंचमुकुट मायामलहरण निशिदिन गाती आमनाय गुण नाही जया आदि मध्य अवसान मल्लिकार्जुन श्रीशैलवास जो शक्रारीजन कांतक प्रियकर भुजा संतापहरण जोडोनिकर जेथे तिष्ठत अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु ऐसिया शिवा सर्वोत्तमा अज अजित ब्रह्मानंदधामा तुझा वर्णावया महिमा निगमागमान अतर्क्य ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार न पावती पार तत्ता कनकाद्री सहित मेदिनीचे वजन करावया ताजवा आणू कोठून व्योम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू मेदिनी वसनाचे जळ आणि सिकता कोणत्या मार्पे मोजू आता प्रकाशावया आदित्या दीप सरता केवी होय धरित्रीचे करुणी तत्र कुधर कज्जल जलधिमशी पात्र सुरद्रुम लेखणी विचित्र करुणी लिहित कंजकन्या तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ जरी तू मणी धरीशी यथार्थ तरी काय एक न होय द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्णदशी वाहती दीनबंधू तैसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णी तसे अल्पमती सत्यवती हृदय रत्नमराळ भेदित गेला तव गुण निराळ अंत नकळेची समूळ तोही तटस्थ राहिला तेथे मी मंदमती किंकर केवी क्रमू शके महिमांबर पर आत्मसार्थक करावया साचार तव गुणार्णवी मीन झालो ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दाक्षायणीवर म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर आरंभित रस भरी नमी जैसा घरुणी शिशुचा हात अक्षरे लिहवी पंडित
तैसे तव मुखे मम गुण समस्त, सुरस अत्यंत बोलवी नमी. श्रोतीन भावे सावध चित्त, स्कंद पुराणी बोलिला श्रीशुकतात. अगाध शिवलीलामृत ग्रंथ, ब्रह्मोत्तर खंडजे. नैमिषारण्ये शौनकादिक सुमती, सुता प्रति प्रश्न करीती. तू चिदाकाशींचा रोहिणीपती, करी तृप्ती श्रवण चक्रांचा. तुवा बहुत पुराणे सुरस, श्री विष्णू लीला वर्णिल्या विशेष. अगाध महिमा आसपास, दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत, ऐकता श्रवण झाले तृप्त. परी शिवलीलामृत अद्भुत, श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेदव्यास शिष्य सूत, म्हणे ऐका आता देऊनी चित्त. शिवचरित्र परमाद्भुत, श्रवणे पातक पर्वत जळती. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार, संतती संपत्ती ज्ञान विचार. श्रवण मात्रे देणार, श्री शंकर निजांगे. सकळ तीर्थव्रतांचे फळ, महामखांचे श्रेय केवळ. देणार शिवचरित्र निर्मळ, श्रवणे कलिमल नाशती. सकळ यज्ञा माझी जपयज्ञ थोर, म्हणाल जपावा कोणता मंत्र. तरी मंत्र राज शिव षडाक्षर, बीज सहित जपावा. दुजा मंत्र शिव पंचाक्षर, दोहींचे फळ एकची साचार. उतरती संसार आर्णव पार, ब्रह्मादी सुर ऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक, काम क्रोध द्वंद्व पातक. इतुक्यांचे ही संहारक, शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण, मुनी निर्जरांसी हाची कल्याण. करता मंत्र राज संपूर्ण, अगाध महिमा न वर्णे. नवग्रहांत वासरमणी थोर, तैसा मंत्रात शिव पंचाक्षर. कमलोद्भव कमलावर, अहोरात्र हाची जप्ती. शास्त्रा माझी वेदांत, तीर्था माझी प्रयाग अद्भुत. महास्मशान क्षेत्रांत, मंत्र राज तैसा हा. शास्त्रा माझी पाशुपत, देवान माझे कैलासनाथ. कनकाद्री जैसा पर्वतांत, मंत्र पंचाक्षरी तैसा हा. केवळ परमतत्व चिन्मात्र, परब्रह्म हेची तारक मंत्र. तीर्थव्रतांचे संभार, ओवाळूनी टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी, कैवल्य मार्गेचा प्रकाश तरणी. अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी, नकादिक ज्ञानी हाची जप्ती. स्त्री शूद्र आदी करुणी, हाची जप मुख्य चहुवर्णी. गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी, दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता, उभे असताना निद्रा करिता. कार्या जाता बोलता भांडता, सर्वदाही जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचानन, करणी आकर्णिता दोषावारण. उभेची सांडती प्राण, न लागता क्षण भस्म होती. न्यास मात्रिका विधी आसन, न लागे जपावा प्रीती करुण. शिव शिव उच्चारिता पूर्ण, शंकर येऊनी पुढे उभे. अखंड जप्ती जेह मंत्र, त्यांचे निजांगे रक्षी त्रिनेत्र. आपुल्या अंगाची सावली करी पंचचक्र, अहोरात्र रक्षितया. मंत्र जपकाल लागुनी, शिव म्हणे मी तुमचा ऋणी. परी तो मंत्र गुरुमुखे करुणी, घेईन जे आदी विधीने. गुरु करावा मुख्य वर्ण, भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान. सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण, या चिन्हे करुणी मंडित जो. मितभाषिणी शांत दांत, अंगी अमानित्व अदंभित्व. अहिंसक अतिविरक्त, तोची गुरु करावा. वर्णानाम ब्राह्मणो गुरु, ही वेदवचने निर्धारू. हा त्याक सुनी मंत्रोच्चारू, करुणी घ्यावा प्रीतीने. जरी आपुणासी ठाऊका मंत्र, तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगाची जपे तो अविचार, तरी निष्फळ जणिजे. काम क्रोध मदयुक्त, जे का प्राणी गुरुविरहित. त्यांनी ज्ञान कथिले बहुत, परी त्यांचे मुख न पाहावे. वेदशास्त्र शोधून, जरी झाले अपरोक्ष ज्ञान. करी संतांशी चर्चा पूर्ण, तरी गुरु विना तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हा ते, मंत्र सांगितला भगवंते. आदरे सांगे लोकांते, परी तो गुरु विना तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव, सांगितला जरी गुह्य भाव. तरी तो न तरेची स्वयमेव, गुरुसी शरण न रिघता. मौजी बंधना विना गायत्री मंत्र, जपे तो भ्रष्ट अपवित्र. वरा विना वऱ्हाडी समग्र, काय व्यर्थ मिळूनी. तो वाचक झाला बहुवस, परी त्याचे न चुकती गर्भवास. म्हणून सांप्रदाययुक्त गुरुसी शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक, परी पूर्व संप्रदाय नसे ठाऊक. जैसे गर्भांधासी सम्यक, वर्ण व्यक्त स्वरूप नकळेची. असो त्या मंत्राचे पुरश्चरण, उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य, गोकर्ण क्षेत्र आदी करुणी. शिव विष्णू क्षेत्र सुगम, पवित्र स्थळी जपावास प्रेम. तरी येची विषयी पुरातन उत्तम, कथा सांगेन ते ऐका. श्रवणे पठणे निज ध्यास, आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस, सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निज ध्यास, धरिता साक्षात्कार होय सरस. ब्रह्मग्न मार्गग्न तामस, पावन सर्व होती. तरी मथुरा नाम नगर, यादव वंशी परम पवित्र. दाशार्ह नामे राजेंद्र,
अति उदार सुलक्षणी, सर्व राजे देती करभार, कर जोडूनी नमती वारंवार, त्यांच्या मुकुट रत्ना किरणे साचार, प्रपदेजाची उजळली, मुकुट घर्षणाने करुणी, किरणे पडली दिसती चरणी, जेणे सत्ता वसन पसरुनी, पहलाणिली कुंभिनीही, उभारिला यशोध्वज, जेवी शरद काळींचा द्विजराज, सकळ प्रजा आणि द्विज, चिंतती कल्याण जयाचे, जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश, तेवी ऐश्वर्य चढे विशेष, जो दुर्बुद्धी दासीच स्पर्श न करी कालत्रयी, सद्बुद्धी धर्मपत्नी सिरत, स्वरूपासी तुळजे रमानाथ, दानशस्त्रे समस्त याचकांचे दारिद्र्य निवटिले, भ्रुभुजांवरी जामदग्न्य समरांगणी जेवी प्रलयांगण, ठाण न चळे रणीहुन कुठार घाय भौरख जैसा, चतुर्दश विद्या 64 कळा, आकळी जेवी करतळेचा आवळा, जेणे दान मेघे निवटिला, दारिद्र्य धुरोळा याचकांचा, बोलणे अतिमधुर, मेघ गर्जे जेवी गंभीर, प्रजाजनांचे चित्तमयूर, नृत्य करती स्वानंदे, ज्याचा सीमा सिंधू देखोनी अद्भुत, जलसिंधू होय भयभीत,